नमस्कार, मी रवी चपटे आपल्या सर्वांचे स्वागत करतो। आज आपण मराठी व्याकरणामधील उपसर्ग घटित शब्द हा भाग पाहणार आहोत। उपसर्ग घटित शब्द, शब्दाच्या पूर्वी म्हणजेच आधी किंवा अगोदर उपसर्ग लागून जे शब्द तयार होतात त्यांना उपसर्ग घटित शब्द असे म्हणतात। मूळ धातूच्या किंवा शब्दाच्या मागे एक किंवा अधिक अक्षरे लावून साधी शब्द बनतात त्या अक्षरांना उपसर्ग असे म्हणतात। ही अक्षरे अव्ययरूप असतात तर कधी कधी ती मूळ शब्दांचा अर्थ बदलतात। उपसर्ग घटित शब्द कोणकोणते आहेत याचे उदाहरण पाहूया। एका तक्त्याच्या माध्यमातून हे उपसर्ग घटित शब्दांचे उदाहरण पाहूया। त्यामध्ये पहिला शब्द आहे तो म्हणजे प्रकार। प्रकार या शब्दामध्ये कार या मूळ शब्दाला प्र हा उपसर्ग लागून प्रकार हा उपसर्ग घटित शब्द तयार झालेला आहे। अनुभव या शब्दामध्ये भव या मूळ शब्दाला अनु हा उपसर्ग लागून उपसर्ग घटित शब्द तयार झालेला आहे। उपहार या शब्दामध्ये हार या शब्दाला उप हा उपसर्ग लागून उपसर्ग घटित शब्द तयार झालेला आहे। संभाषण या शब्दामध्ये भाषण या शब्दाला स हा उपसर्ग जोडलेला आहे। अपयश या शब्दामध्ये यश या मूळ शब्दाला अप हा उपसर्ग जोडलेला आहे। सहवास या शब्दामध्ये वास या शब्दाला सह हा उपसर्ग जोडलेला आहे। प्रतिकार या शब्दामध्ये कार या मूळ शब्दाला प्रति हा उपसर्ग जोडलेला आहे। आकार या शब्दामध्ये कार या शब्दाला आ हा उपसर्ग जोडलेला आहे। त्यानंतर अधिकार या शब्दामध्ये कार या शब्दाला अधि हा उपसर्ग जोडलेला आहे। अवगुण या शब्दामध्ये गुण या शब्दाला अव हा उपसर्ग जोडलेला आहे। साकार या शब्दामध्ये कार या शब्दाला सा हा उपसर्ग जोडलेला आहे। विनाकारण या शब्दामध्ये कारण या मूळ शब्दाला विना हा उपसर्ग जोडलेला आहे। कुलपती या शब्दामध्ये पती या शब्दाला कुल हा उपसर्ग जोडला आहे। अन्याय या शब्दामध्ये न्याय या मूळ शब्दाला अ हा उपसर्ग जोडलेला आहे। निरोगी या शब्दामध्ये रोगी या शब्दाला नी हा उपसर्ग जोडलेला आहे। निर्धन या शब्दामध्ये धन या शब्दाला निर हा उपसर्ग जोडलेला आहे। आपण उपसर्ग घटित शब्दांचे उदाहरण पाहूया। त्यामध्ये विज्ञान या शब्दामध्ये ज्ञान या शब्दाला वी हा उपसर्ग जोडल्यामुळे विज्ञान हा उपसर्ग घटित शब्द तयार झालेला आहे। सुशिक्षित या शब्दामध्ये शिक्षित या मूळ शब्दाला सु हा उपसर्ग जोडलेला आहे। आडनाव या शब्दामध्ये नाव या शब्दाला आड हा उपसर्ग जोडलेला आहे। बेईमान या शब्दामध्ये इमान या शब्दाला बे हा उपसर्ग जोडलेला आहे। अवजड या शब्दामध्ये जड या शब्दाला अव हा उपसर्ग जोडलेला आहे। पडजीभ या शब्दामध्ये जीभ या मूळ शब्दाला पड हा उपसर्ग जोडला आहे। फटफजीती या शब्दामध्ये फजीती या शब्दाला फट हा उपसर्ग जोडलेला आहे। भरगाव या शब्दामध्ये धाव या शब्दाला भर हा उपसर्ग जोडलेला आहे।
ऐन दुपारी या शब्दामध्ये दुपारी या शब्दाला ऐन हा उपसर्ग जोडलेला आहे. गैरहजर या शब्दामध्ये हजर या शब्दाला गैर हा उपसर्ग जोडलेला आहे. दरमहा या शब्दामध्ये महा या शब्दाला दर हा उपसर्ग जोडलेला आहे. नालायक या शब्दामध्ये लायक या शब्दाला ना हा उपसर्ग जोडलेला आहे. बदनाम या शब्दामध्ये नाम या शब्दाला बद हा उपसर्ग जोडलेला आहे. सरदार या शब्दामध्ये दार या मूळ शब्दाला सर हा उपसर्ग शब्द जोडलेला आहे. आणि अशा प्रकारे उपसर्ग जोडून हे सर्व उपसर्ग घटित शब्द तयार झालेले आहे. यामध्ये मूळ शब्दाला कोणकोणत्या प्रकारचे उपसर्ग जोडले जातात हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. त्यामध्ये अनु उप स अप सह प्रति आ औ सा विना फूल अ नी नीर वी सु आड बे औ पड हट भर ऐन गैर दर ना बद सर अशा प्रकारचे उपसर्ग हे मूळ शब्दाला जोडले जातात आणि त्यापासून उपसर्ग घटित हे शब्द तयार होतात. धन्यवाद.